Hello everyone, let's start today's portion, third chapter, polynomial. Now what do you mean by polynomial? We know algebraic expression 3x plus 5, 3xyz plus 2x square minus 5 upon 2xyz. Such expressions are called as algebraic expression. That means if I write here 3x, this one is also algebraic expression. If I write only 5, this one is also expression. Now here this algebraic expression, in this algebraic expression there are two terms. This is 1 and this one is 2. In this algebraic expression there is only one term. In this algebraic expression there is only one term. In this algebraic expression there are three terms. Now each and every term, which one is the variable, which one is the coefficient, and what is the power of that each and every variable, let's decide first of all. Let's take this algebraic expression 3xyz plus 5 upon 2x raised to 5 minus root 2y raised to 3. In this algebraic expression, there are three terms. This is first term, this is second term, and this one is third term. In this first term, these are small letters of English alphabet. X, Y, Z. All these are variables. X, Y, Z. These are variables. In this term, X is a only variable. And in this algebraic expression, in this term, there is Y variable. Now, in this term, this front number, variable number 3, positive 3. This is called coefficient. And here, in this term, positive 5 upon 2 is coefficient of this term. And here negative root 2 is the coefficient of this term. Yeah, terms are negative 2 ka zala, coefficient zala. Now let's decide the power. Power is here index. That means x raised to 5. Tar 5 ka zala, tacha var lihilela power. And this x is a base. Now decide power of each and every variable. Here first term x raised to 1, therefore 1 is the power, y raised to 1, therefore here y has 1 power, z has 1 power. Here x raised to 5, that means power of this variable is 5. Here y raised to 3, that means power of variable is 3. If I write here only y, that means here no power is shown, that means this variable has 1 power. And if there is a constant term 5 or negative 5, that means we can write negative 5 x raised to 0. That means power of this variable is 0. That means constant term has 0 power. And if the variable fakt variable dilela asel tacha power kiti zala 1 zala. If I write ata baka fakt 1 dilela asel. x raised to 5 plus 8. Now how many terms are here? 2 terms are here. Which variable is used here? X is a variable. What is the power of variable x? 5. What is the coefficient in this term? 3 is the coefficient. Now here this is another term. This one is coefficient. 8 is coefficient. We can write this x raised to 5 plus 8 x raised to 0. That means there is a hidden variable having power 0. म्हणजे ही जी constant term आहे त्याचा power किती असतो 0 असतो. समजा एखादा algebraic expression असेल negative 3 upon 2. That means this one is constant term. And we can write this x raised to 0 because x raised to 0 is equal to 1. Indices मध्ये आपण हे शिकलेलो आहोत. Therefore, we can write this x raised to 0, यालाच आपण negative 3 upon 2 असाही लिहू शकतो. And therefore, here power of this variable is 0. Now, all these expressions, if I take different algebraic expressions like x raised square plus 5x plus root 2 upon 3, x raised to negative 2 plus 5x minus 5, x raised to 1 upon 2 plus 5x minus 1 upon 2. Now here out of these three examples,
this is polynomial. That means, why it is polynomial? Let's decide first of all. This one is not polynomial. This one is not polynomial. Because here variable have power of whole number. याचा इथल्या प्रत्येक व्हेरिएबलचा इथल्या प्रत्येक टर्म मधल्या व्हेरिएबलचा पावर किती आहे? होल नंबर आहे. आता होल नंबर्स कोणते कोणते? तर 0, 1, 2, 3, 4 एंड इनफायनाइट. मग इथे किती आहे पावर? याचा 2 आहे. इथे 1 आहे आणि इथे किती आहे? 0 आहे. आणि इथे बघा, पावर ऑफ एव्हरी व्हेरिएबल इज अ होल नंबर अँड देअरफॉर दिस वन इज दिस अल्जेब्रिक एक्सप्रेशन इज अ होल नंबर. हियर निगेटिव 2, निगेटिव 2 इज नॉट अ होल नंबर, देअरफॉर दिस इज नॉट अ पॉलिनोमियल. तर एक्स रेस टू 1/2, दॅट मीन्स इट इज फ्रॅक्शन नंबर. फ्रॅक्शन नंबर इज नॉट अ होल नंबर अँड देअरफॉर दिस वन इज ऑल्सो नॉट अ पॉलिनोमियल. दॅट मीन्स इन एन अल्जेब्रिक एक्सप्रेशन इफ द पॉवर्स ऑफ द व्हेरिएबल्स आर होल नंबर्स देन दॅट अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स एक्सप्रेशन इज नोन ॲज पॉलिनोमियल. इथे सर्व मी एक्झाम्पल्स दिलेले आहे. सर्व एक्झाम्पल्समधले पॉवर कसे आहे? होल नंबर आहे. आता बघा, सिक्स्थ आणि सेवन्थ, धिस वन इज अ कॉन्स्टंट टर्म अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज कॉन्स्टंट पॉलिनोमियल. हियर झिरो इज गिवन, दॅट मीन ओनली झिरो इज देअर, दॅट मीन्स हियर झिरो पॉलिनोमियल. याला झिरो पॉलिनोमियल म्हणतात. आता लिहायचं कसं तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये? तर पहिल्यांदा पॉलिनोमियल हेडिंग देऊन डेफिनेशन लिहायची, त्याच्याखाली हे एक्झाम्पल्स लिहायचे आणि त्यानंतर बघू आपण टाईप्स ऑफ पॉलिनोमियल. नाउ टाइप्स ऑफ पॉलिनोमियल अकॉर्डिंग टू टर्म्स. मग म्हणून इथे लिहायच्या टर्म्स, दॅट मीन्स नंबर ऑफ टर्म्स विच आर प्रेझेंट इन द पॉलिनोमियल विच डिसाइड द टाइप, विच टाईप ऑफ दॅट पॉलिनोमियल इज गिवन. इफ द इन हियर ओनली 3x इज गिवन, दॅट मीन्स ओनली वन टर्म इज इन दिस पॉलिनोमियल अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज मोनोमियल. नाव हियर 2x प्लस y, दॅट मीन्स टू टर्म्स आर गिवन हियर अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज बायनॉमियल. हियर 3x स्क्वेअर प्लस 5y प्लस 7, दिस थ्री टर्म्स आर गिवन हियर अँड देअरफॉर दिस वन इज कॉल्ड ट्रायनॉमियल. नाव इन दिस एक्झाम्पल हियर थ्री टर्म्स आर गिवन, देअरफॉर इट इज ट्रायनॉमियल. इथे हियर ऑल्सो धिस वन इज ट्रायनॉमियल. हियर टू टर्म्स आर गिवन, देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज बायनॉमियल. हियर टू टर्म्स, फोर्थ एक्झाम्पल, टू टर्म्स बायनॉमियल. हियर ओनली वन टर्म इज गिवन अँड देअरफॉर इट इज मोनोमियल. हियर ऑल्सो ओनली वन टर्म इज गिवन, देअरफॉर इट इज मोनोमियल ॲज वेल अँड दॅट इज कॉल्ड ॲज कॉन्स्टंट पॉलिनोमियल. अँड धिस वन इज झिरो पॉलिनोमियल, इज ओनली वन टर्म इज गिवन, देअरफॉर इट इज ऑल्सो मोनोमियल. आफ्टर दॅट there are again types of polynomial using degree, but before going on to the degree we must know what do you mean by degree. Now let's take any example, 3x raised to 5 plus 7 8 raised to 8. Now degree, while deciding degree there are two types. If the only one variable is given and number of variables are more, just the variable asel त्याची डिग्री वेगळ्या पद्धतीने काढतात, आणि फक्त एक व्हेरिएबल तिथे यूज केला असेल तर त्याची डिग्री वेगळ्या पद्धतीने काढतात. पहिल्यांदा एक व्हेरिएबलची डिग्री काढून पाहू. हियर व्हॉट इज द पॉवर? 5. हियर व्हॉट इज द पॉवर ऑफ धिस टर्म? 8. हियर व्हॉट इज द पॉवर ऑफ धिस टर्म? 0. नाव आउट ऑफ धिस 5, 8, 0, 8 इज द बिगेस्ट नंबर अँड देअरफॉर डिग्री ऑफ धिस पॉलिनोमियल इज 8. आफ्टर दॅन अनादर एक्झाम्पल, लेट्स टेक x raised to 5. Here what is the power of this variable? Only 5. Again remaining terms are not given here and therefore degree of this polynomial is 5. If the example is like this, x raised to only x, then what is the power of this variable? 1, and therefore degree is 1. But the polynomial is given 10. This is constant polynomial. Then what is the degree of this polynomial? We can write this 10x raised to 0 and therefore here power is 0 and therefore degree is 0. Yachi degree kiti hoila? 0. But only 0 is given, then its degree is not defined. And ha point hi rikami sada yeu shakte. To pahilyanda ate ithe examples dilele ahe mi. Ithe 5 ahe, ithe 8 ahe, ithe kiti ahe? 0 ahe. Ma 8 hi mothi sankhya ahe mhanun yachi degree kiti zali? 8. Ithe baga, ithe 2 power, highest power is 2. Here 10 and here 0 and therefore degree is 10.
3x plus 5 here x raised to 1 and therefore degree is 1. Negative 5, that means constant polynomial, we can write this negative 5 as negative 5 x raised to 0 and therefore degree is 0. And 0, if there is 0, then degree is not defined. That means the degree of constant polynomial is 0 and degree of 0 polynomial is not defined. So, here ekam is aga nehmi lakshat thevaychi. Now, again, if the variables are more in any algebra, any polynomial, ikadche sarva examples konte ghetle ki tyachyamadhye variable ekach ahe. If 3x raised to 5, y raised to 7, minus 2 upon 3x raised to 2, y raised to 9, plus z raised to 13. Now here power is 5, and here power of variable is 7, that means 12. Here 2 plus 9, that means 11, and here 13. Out of 12, 11 and 13, 13 is the biggest number, and therefore degree of this polynomial is 13. So, asha paddhati ne aplyala प्रत्येक वेरिएबल सा पावर किती आहे आणि वेगवेगळे जास्त वेरिएबल असेल तर त्यांचा ऍडिशन करून त्याची डिग्री ठरवावी लागते. नाउ हियर टाइप्स ऑफ द पॉलीनोमियल बाय यूजिंग डिग्री. हियर टू टर्म्स आर गिवन एंड डिग्री ऑफ दिस पॉलीनोमियल इज 1 एंड देयरफॉर इट इज कॉल्ड एज लिनियर पॉलीनोमियल. इफ द एक्सप्रेशन इज लाइक दिस x plus y, दिस वन इज ऑल्सो लिनियर इक्वेशन एंड हियर दिस वन इज ऑल्सो कॉल्ड एज लिनियर पॉलीनोमियल. हियर 1 याचा पावर 1 आहे, याचा पावर 1 आहे, म्हणून याची डिग्री किती झाली, 1 झाली. हियर 3x स्क्वेअर प्लस 5 डिग्री इज 2 अँड देअरफॉर इट इज कॉल्ड एज क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. हियर डिग्री इज 3 अँड देअरफॉर इट इज कॉल्ड एज क्यूबिक पॉलिनॉमियल. हे अतिशय सोपं असं हे चॅप्टर आहे आणि इंटरेस्टिंग आहे, त्याच्यामुळे चांगल्या पद्धती आणि छोटे छोटे प्रश्न यावर खूप सारे येतात. किती वेळ झाला बघूया मला, 12 मिनिटं. आफ्टर दॅट I have taken degree of polynomial in more than one variable. Like this, आता बघा इथे 2 plus 5 7 होतात, इथे 6 plus 1 7 असं होतात आणि 7 plus 2 9 होतात. म्हणजे 9 हा मोठा अंक आहे आणि therefore degree is 9. X raised to 7, इथे 7 होतात, इथे 5, 8 आणि 5 13 आणि 14 आणि इथे किती 100 आहे, तर 14 पाहिजे. इथे 7 आहे ते 8 प्लस 13 आणि 1 इज इक्वल टू 14. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे क्वेश्चन्स करायचे आहे. त्यानंतर घेऊ आपण स्टँडर्ड फॉर्म ऑफ पॉलिनॉमियल. दॅट मीन्स राईट द पॉलिनॉमियल इन द डिसेंडिंग पॉवर ऑफ इट्स व्हेरिएबल. आता डिसेंडिंग पॉवर ऑफ इट्स व्हेरिएबल म्हणजे कसं, समजा एक्स रेस टू 5 आधी आहे प्लस एक्स रेस टू 7 दिलेला आहे, तर याच्यामध्ये कसा डिसेंडिंग म्हणजे उतरता क्रम. आता उतरता म्हणजे कसा, तर पहिल्यांदा मोठा पॉवर असलेला टर्म लिहायची, त्यानंतर छोटी असलेली. याला लिहिताना कसं लिहावं लागेल, एक्स रेस टू 7 प्लस एक्स रेस टू 5, याला म्हणतात स्टँडर्ड फॉर्म. जसं बाई इथे एक्झाम्पल दिलेलं आहे, टू राईट द टर्म्स इन द पॉलिनॉमियल इन द डिसेंडिंग पॉवर ऑफ इट्स व्हेरिएबल. 3x स्क्वेअर प्लस निगेटिव 5 एक्स रेस टू 5 मायनस 9 एक्स रेस टू 7 प्लस 8 मायनस एक्स. याच्यामध्ये पॉवर, हायेस्ट पॉवर कोणता आहे, 7 आहे. देअरफॉर आय हॅव रिटन हिअर फर्स्ट ऑफ ऑल निगेटिव 9 एक्स रेस टू 7, आफ्टर दॅट निगेटिव 5 एक्स रेस टू 5 प्लस 3x स्क्वेअर, इथे प्लस 3x स्क्वेअर. त्यानंतर बघा इथे 7 वाला आधी आला, मग 5 वाला आला, मग 2 वाला आला, मग आता समजा 1 वाला आहे का, आहे इथे निगेटिव एक्स, आणि 0 वाला, 0 पॉवर ज्याचा आहे ती टर्म सर्वात शेवटी लिहिली. तर या पद्धतीने लिहिणे म्हणजे काय म्हणतात त्याला, स्टँडर्ड फॉर्ममध्ये पॉलिनॉमियल लिहिणे. त्यानंतर बघू आपण इंडेक्स फॉर्म किती. इंडेक्स फॉर्म, राईट ऑल मिसिंग टर्म्स ऑफ द व्हेरिएबल. दॅट मीन्स
I have written here index form 3x raised to 4 plus 9. आता याचा इंडेक्स फॉर्म लिहायचा असेल तर 3x raised to 4 नंतर डायरेक्ट कॉन्स्टंट टर्म आली आहे, x raised to 3, x raised to 2, x raised to 1 ह्या सर्व मिसिंग टर्म्स आहे. मग त्या कशा लिहायच्या? तर बघा 3x raised to 4 जसं आहे तसं लिहिलं, मग x raised to 3 वाली टर्म मिसिंग आहे म्हणून त्याचा कोएफिशियंट लिहिला 0. 0 into x raised to 3 कोणत्याही याला 0 ने मल्टिप्लाय केलं तर 0 येतं. मग 2 वालाही मिसिंग आहे, देअर फॉर 0x2. मग 1 वालाही मिसिंग आहे, देअर फॉर 0x. अँड कॉन्स्टंट टर्म आहे इथे प्लस 9. नाव हिअर निगेटिव्ह 10 प्लस 3x3 मायनस निगेटिव्ह 10x. याचा इंडेक्स फॉर्म लिहायचा असेल तर 3 वाला आधी लिहावं लागेल, नी प्लस 3x3 प्लस 0x2 मायनस 10x मायनस 10. आफ्टर दॅट इफ द पॉलिनोमियल इज लाईक धिस, समजा एखादं पॉलिनॉमियल हे असं दिलेलं असेल 3x raised to 2. आता मग याला कसं लिहाल? तर 3x raised to 2 प्लस 0x प्लस 0 या पद्धतीने लिहावं लागेल. म्हणजे राहिलेले सर्व मिसिंग टर्म्स, कॉन्स्टंट पर्यंतच्या सर्व मिसिंग टर्म तुम्हाला लिहावं लागेल. तर हे तिसरं एक्झाम्पल तिथे लिहून ठेवून द्याल. आफ्टर दॅट कोइफिशियंट फॉर्म. नाव धिस हे प्रत्येक याच्यावरचा एकेका मार्काचा क्वेश्चन येतोच, एवढं लक्षात ठेवायचं. कोइफिशियंट फॉर हा इंडेक्स फॉर्म झाला. आफ्टर दॅट कोइफिशियंट फॉर्म, दॅट मीन्स द नंबर विच इज इन फ्रंट ऑफ द व्हेरिएबल, समोरच्या साईडला जो व्हेरिएबलच्या समोरचा जो नंबर असतो त्याला काय म्हणतात? आता तो समोरच लिहितात असं काही, मागच्या साईडलाही लिहिताय, तो इन टू करून मागच्या साईडलाही लिहिताय. आता तो समोरचा नंबर इथे दिसतो आहे त्याला म्हणतात कोइफिशियंट. नाव त्याला कोणत्या फॉर्ममध्ये कोइफिशियंट, फक्त कोइफिशियंट दिसतील, तिथे व्हेरिएबल दिसणार नाही किंवा पॉवरही दिसणार नाही व्हेरिएबलचा. आणि हे सर्व आपण वन व्हेरिएबलचे एक्झाम्पल घेऊन राहिलो, इथे मोर दॅन वन व्हेरिएबलचे एक्झाम्पल्स आता नाही आहेत, संपले. तर पहिल्यांदा आपल्याला जेव्हा पॉलिनॉमियल दिलेला असेल तर त्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये करावं लागेल, म्हणजे इन द डिसेंडिंग ऑर्डर ऑफ इट्स ऑफ पॉवर ऑफ द व्हेरिएबल. 3x प्लस 9x रेस टू 4 मायनस 10. तर मग इथे 4 वाला पहिल्यांदा आहे, मग 4 वाला 9x रेस टू 4 त्यानंतर प्लस 3x मायनस 10 स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिला. आता बघा त्याला इंडेक्स फॉर्ममध्ये लिहायचा. इंडेक्स फॉर्म म्हणजे मिसिंग टर्म्स. 9x रेस टू 4 नंतर 3 वाला मिस आहे, देअरफॉर 0x रेस टू 3, 2 वालाही मिस आहे, प्लस 0x2 प्लस 3x मायनस 10. आता बघा हे मिसिंग टर्म्स एकदा स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहायचा, मग त्याला म्हणजे कोइफिशियंट फॉर्म लिहिताना ह्या स्टेप्स फॉलो करायच्या. इंडेक्स फॉर्ममध्ये लिहिताना बरोबर त्याच्या मिसिंग टर्म्स सर्व आल्या पाहिजे. आता त्याचे कोइफिशियंट लिहायचे, मग 9चा कोइफिशियंट 9x या टर्मचा कोइफिशियंट 9 कॉमा याचा 0 कॉमा याचा 0 कॉमा प्लस 3 कॉमा निगेटिव्ह 10, म्हणजे इथे मध्ये निगेटिव्ह असेल तर बरोबर निगेटिव्ह तिथे आलं पाहिजे. आता बघा इथे कोइफिशियंट फॉर्ममध्ये टर्म कोइफिशियंट किती आले? 1, 2, 3, 4, 5. 5 जर आले असेल तर त्याची डिग्री काय राहते? 4 राहते. बघा इथे याची डिग्री 4 आहे. आहे का या पॉलिनॉमियलची डिग्री 4? म्हणजे इथे जेवढे असेल त्याच्यापेक्षा एकने कमी त्याची डिग्री राहते. कोइफिशियंट जेवढे असेल त्याच्यापेक्षा एकने कमी राहते. अशा पद्धतीने आपण पूर्ण हा पोर्शन घेतलेला आहे. त्यानंतरचा पोर्शन जे प्रॅक्टिस सेट, तर इथे आपण स्टॉप करू आणि समोरचा पोर्शन